नमस्कार, मी लतिका। आज आपण कोथिंबीर कैरीची चटणी बनवणार आहोत। त्यासाठी बघा एक वाटी भरून असं दाबून कोथिंबीर घेतलेली आहे। अर्धी वाटी कच्ची कैरी घेतलेली आहे, तिचे बघा साल काढून असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले। ही अर्धीच वाटी घ्यायची, त्यापेक्षा जास्त घेऊ नका। आणि अर्धी वाटी मी कढीपत्ता घेतलेला आहे, फ्रेश कढीपत्ता बघा, स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेला आहे। 6 ते 7 बघा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यात टाकायचे कढीपत्ता, त्यात टाकायचे कोथिंबीर। कोथिंबीर जरा जास्त घ्यायची। कच्ची कैरी टाकायची, लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं। तुम्ही भाजलेलं जिरं जरी टाकलं तरी पण चालू शकते। चवीनुसार टाकायचे मीठ आणि त्यात टाकायचे थोडंसं काळं मीठ। आता ह्याचा पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही, मिक्सरला आपल्याला ह्याला फिरवून घ्यायचे। चटणी बघा मी बारीक करून घेतलेली, ह्याला पाण्याचा वापर जरा पण केलेला नाही आणि बंद चालू करून बारीक करायचं। तर चटणी कशी झालेली आहे बघा। चटणीची चव जी होते ना, एक नंबर लागते। तर ह्या अशा चटण्या ज्या असतात का नाही, ते 2 ते 3 दिवसच राहतात, जास्त नाही राहत। फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवलं ना तर हप्ताभर राहील। पण अशा पद्धतीची दरदरी करायची, अशी मस्त लागते। आता ही तुम्हाला मी वाटीत काढून दाखवते, बघा कशी आहे ती चटणी। पण चवीला एक ती मस्त, तुम्ही वरण भातावर खाऊ शकता। उन्हाळ्याच्या दिवसात असं तर भाकरीवर खायची इच्छा होत नाही, तर भाकरीवर चपातीवर असं खाऊ शकता, किंवा तुम्ही ब्रेडला पण लावून खाऊ शकता, मस्त लागेल। खूप चटण्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, बघा किती छान अशी चटणी झालेली आहे। करून बघा तुम्ही। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।